शिंदे फडणवीस सरकारनं महाविकास आघाडीच्या 25 नेत्यांची सुरक्षा काढून घेतल्यानं विरोधकांच्या सुरक्षेवरून राजकारण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच एकेकाळी उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक राहिलेले मिलिंद नार्वेकर यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची सुरक्षा देखील कायम ठेवण्यात आली. त्यांची सुरक्षा कायम ठेवण्यात आल्यानं सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. या अनुषंगाने आज आपण सुरक्षा कोणाला दिली जाते, त्याचबरोबर सुरक्षेचे प्रकार किती, ही सुरक्षा कशासाठी दिली जाते, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल भिंगारदेव, तुम्ही पाहताय लेट्स अप मराठी. सुरक्षा का दिली जाते? एखाद्या व्यक्तीने सुरक्षेची मागणी केल्यास त्या व्यक्तीच्या जीवाला संभाव्य धोका आहे का आणि धोका असेल तर किती आहे यांसह इतर बाबींची सुरक्षा यंत्रणांकडून पडताळणी करून त्या व्यक्तीला सुरक्षा दिली जाते. सुरक्षा देण्याअगोदर एक समिती संबंधित व्यक्तीच्या धोक्याबाबत अभ्यास करून तो अहवाल सरकारकडे पाठवत असते. या समितीच्या अहवालानंतरच संबंधित व्यक्तीला सुरक्षा पुरवण्यात येते. आता ही सुरक्षा नेमकी कोणाला मिळते? कलाकार, उद्योजक, क्रीडापटू, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना सरकारकडून सुरक्षा दिली जाते. काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधींना अगोदर स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपची सुरक्षा देण्यात आली होती. आता त्यांना ZPlus दर्जाची सुरक्षा देण्यात आली. परिस्थिती पाहून सुरक्षेबाबतचा आढावा घेत सरकारकडून महत्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षेच्या दर्जामध्ये बदल केला जातो. मध्यंतरी शिवसेनेबरोबर सुरू असलेल्या या वादामुळे अभिनेत्री कंगना राणौतला Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आली. दरम्यान सुरक्षा कोणाला द्यावी याबाबतचा निर्णय केंद्र सरकारकडून घेतला जातो. आता सुरक्षा कोणाला आणि किती दिली जाते, त्याचबरोबर सुरक्षेचे प्रकार किती, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. SPG सुरक्षा म्हणजे स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर SPG ची स्थापना करण्यात आली. SPG सुरक्षा अतिविशिष्ट सुरक्षा श्रेणी असून फक्त देशाचे पंतप्रधान आणि त्यांच्या परिवाराला दिली जाते. या श्रेणीमध्ये तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांची संख्या ही गुप्त असते. ZPlus सुरक्षा ही सुरक्षा उच्च स्तर असलेली सुरक्षा श्रेणी आहे. या सुरक्षेत एक बुलेट प्रूफ गाडी, 2 एस्कॉर्ट गाड्या, 8 जवान मिळून 30 पेक्षा अधिक सुरक्षा कर्मचारी तैनात असतात. ही सुरक्षा देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांना देण्यात येते. झेड सुरक्षा राज्यातील मंत्री, माजी मुख्यमंत्री आणि इतर व्यक्तींना ही झेड सुरक्षा देण्यात येते. या सुरक्षेमध्ये एक बुलेट प्रूफ गाडी, पोलिसांची एस्कॉर्ट गाडी, त्याचबरोबर 8 जवान आणि 20 सुरक्षा कर्मचाऱ्यांसह अधिकारी त्याचबरोबर जवान तैनात करण्यात येतात. Y+ सुरक्षा ही सुरक्षा राजकीय पक्षांचे नेते आणि इतर महत्वाच्या व्यक्तींना देण्यात येते. यामध्ये पोलिसांची एस्कॉर्ट गाडी, त्याचबरोबर 8 ते 10 सुरक्षा कर्मचारी सुरक्षेसाठी असतात. X आणि Y सुरक्षा खासदार, आमदार, नगरसेवक आणि विविध राजकीय पक्षांचे लोकप्रतिनिधी यांना ही सुरक्षा देण्यात येते. या सुरक्षेमध्ये 1 किंवा 2 कमांडोज असतात. तसेच 2 PSO अधिकाऱ्यांसह 1 सशस्त्र जवानाची सुरक्षा त्या व्यक्तीच्या घराला दिली जाते. ही सुरक्षा भ्रष्टाचार उघडकीस आणणारे सामाजिक कार्यकर्त्यांनाही गरजेनुसार दिली जात असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतं. सुरक्षेसंदर्भात येल्लो बुकमध्ये मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या असून केंद्र सरकार ही सुरक्षा प्रदान करत असते. तुम्ही जर सुरक्षा मागितल्यास तुम्हाला प्रति महिना सुरक्षेचा खर्च सरकारकडे जमा करावा लागतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी फॉलो करा लेट्सअप मराठीला आणि डाउनलोड करा लेट्सअप ॲप. धन्यवाद.